50वा बर्थडे झाला आमच्या वहिनीचा. भाऊ पार्टी देते त्याच्या मित्रांना. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. तुम्ही असंच माझ्या व्लॉग्सवर प्रेम करत राहा. आणि आजचा व्लॉग जो आहे तो सुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि खूप खास आहे, कारण आज माझ्या मामीचा 50वा वाढदिवस आहे आणि त्याचं मी सेलिब्रेशन करणार आहोत. आता बहिणीचं थोड्याच दिवसात लग्न आहे, सो सगळे पाहुणेसुद्धा घरी आलेले आहेत. सो आमची यंदा पोपटी बनवण्याचं राहून गेलं होतं. सो आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही आज सगळे फॅमिली मिळून पोपटीसुद्धा करतोय अंगणामध्येच. तर ते सुद्धा तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो हा व्लॉग कंटिन्यू करा. हा आहे भांबुर्डीचा पाला, बटाटे, खडे मीठ, मॅरिनेट केलेलं चिकन आणि इथे वालाच्या आणि तुरीच्या शेंगा आणि हे आहे मडकं. चला तर मग पोपटी बनवायला सुरुवात करूया. काय टाकते आता तू? खडे मीठ, भांबुर्डीचा पाला टाकला. आता खडे मीठ टाकते. पहिले काय टाकलं? हा पाला टाकलाय. आता वालाच्या शेंगा. हा मीठच टाकते आणि आता शेंगा टाकते. आता हुशार निघते शेंगा. चल हे शेंगा ना आपल्या. या कुठल्या कुठल्या शेंगा आहेत? बस झालं तेवढं. मी तुरीच्या, वालाच्या. बस झालं. त्यातच पाणी सुटेल ना. हे टाक थोडंसं, तुझ्या हाताने पण टाक ना. मला बोलते आता आपण इथे लाकडांच्या साहाय्याने पुन्हा मडकं जे आहे ते कव्हर करून घेतोय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यावर पाला टाकायचा आहे आणि पूर्ण पाल्याने आपण हे मडकं कव्हर करायचं आहे. त्यानंतर आपण इथे आग पेटवलेली आहे आणि आता आपण त्याच्यावर थोड्या थोड्या वेळानं पाला टाकत जायचा आहे, कारण पूर्ण कोरडं पडून नाही द्यायचं आहे मडकं. आपण थोड्या थोड्या वेळानं थोडा थोडा पाला या आगीमध्ये टाकत जायचं आहे.
मित्रांनो, पोपटी ही मोस्टली हिवाळ्यामध्ये केली जाते. आम्ही सुद्धा हिवाळ्यामध्येच केलेली आहे, पण लग्नाच्या गडबडीमुळे मला व्हिडिओ एडिट करायला टाईम मिळाला नाही, म्हणून आपला व्हिडिओ जो आहे तो आता येतोय. आता आपल्याला 30 मिनटं वाट बघायची आणि 30 मिनटानंतर आपली पोपटी तयार असणार आहे. आता इथे मामीच्या बड्डेची तयारी सुरू आहे. इकडे आम्ही कणकेचे दिवे बनवतोय 50, त्याचंच इथे प्रिपरेशन चालू आहे. बड्डे झाला आमच्या वहिनीचा, 50वा बड्डे झाला आमच्या वहिनीचा. भाऊ पार्टी देते त्याच्या मित्रांना, नंदा करतात घरी पोपटी. Happy birthday to you. Happy birthday dear Nani. Happy birthday to you. May God bless you dear. May God bless you dear. May God bless you dear. Happy birthday to you. बाबू चिकुडी बाबू एक तास बसला ना. पाणी खाली. आता आई मडक्यातलं अंडी, शेंगा आणि चिकन हळूहळू बाहेर काढतीये, कारण मडकं प्रचंड गरम आहे. या पोपटी खायला आणि मित्रांनो, पोपटी खाण्याची खरी मजा ही सगळ्यांसोबतच येते. गाईज, हा व्लॉग इथेच एंड होतोय. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय.